सोलिव सुख दासबोधाचे सार. जय जयाजी सद्गुरुवर्या, पूर्ण ब्रह्म प्रताप सूर्या, तुझ नमोजी आचार्या, करुणा सिंधो. जे भव समुद्री पोळले, विषयमध्ये अंध जाहले, 84 वाहू लागले, मार्ग सुचेना तयांसी. ऐसे विश्व बहुत बुडाले, मी जीव म्हणून धावू लागले, मुळीचे स्मरण विसरले, मी कोण ऐसे. तयासी मुक्त करावया पूर्ण, तू अवतरलासी ज्ञानघन, रोगी औषधी देऊन भवमोचन करीशी. ऐसे औदार्य तुझे सधन, म्हणून आलो मी शरण, दयार्णवा कृपा करून मज दातारे तारावे. आपण आपण आते पावे, ऐसे माझे मनी बोलावे, ते दातारे गोचर करावे, रोकडे ब्रह्म. ऐसा शिष्याचा प्रश्न ऐकोनी, ज्ञानाचे भरते आले स्वामी लागोनी, आसन सांडोनिया तये क्षणी, कडकडोनी भेटले. रे बाळका ऐक निर्धार, तुझा प्रश्न तो वागदोर, माझे कंठी बैसला साचार, बरे घेई निष्ठावस्तू. मग स्नेहाळे नवल केले, ओसंगासी शिष्या घेतले, अर्धा मात्रा रस काढिले, पूर्ण फुंकिले कर्णरंध्री. खडतर औषधी दिव्य रसायन, नयनी झोंबले जाऊन, डोळियाचा डोळा फोडून, चित्त सूर्य भेदिले. पूर्ण अंश गगनी भेदिला, अर्कतो पिंडी माझी उतरला, त्रिकुट श्रीहाट चुराडा केला, सेखी भरला गगनगर्भी. उग्र तेज लखलखाट, तेथे झाला चौदेहाचा आट, भ्रांती पडली बळकट, तेव्हा बाळ निचेष्टीत पडे. ऐसे पाहुनी सद्गुरुनाथ, पद्महस्त मस्तकी ठेवित, वत्सा सावध त्वरित, निजरूप पहा आपुले. जागृत करोनी ते वेळी, अजपाची दोरी देऊनी जवळी, विहंगम डोलारी तयवेळी, अलक्ष लक्षी बैसविले. धैर्याचे आसन बळकट, आणि इंद्रिये ओढोनी सघट, धरे ऊर्ध्व पंथे वाट नीट, अढळपदी लक्ष लावी. पुढे करोनिया जाणीव, मागे सारोनी नेनिव, जे जे जाणीव अभिनव, ते तू नवेसी तत्वता. तैमार्गाची करुण व्हाळी, प्रथम घंटा नादाची नवाळी, दुसरी किंकिनीची मोवाळी, तिसरी अनुहत कोल्हाळ. आता अगरी लक्ष लावी, काय दिसेल ते नेहाळी, चंद्रज्योती प्रकाशली, व्यूह बांधिला बळकट. ते सुख अंतरी घेऊनी, पुढे चाल करी संगमी, तेथे विजू ऐसा कामिनी, चमकता ती सुवर्णरंग. तेही जाणोनी मागे सारी, पुढे सूर्यबिंब अवधारी, ज्वाळा निगती परोपरी, दंडळू नको कल्पांती. वायोमुख करोनी तेथे, गिळी वेगे सूर्यकिरणाते, मग देखसी आनंद मार्तंडाते, तेजोमय मम पुत्रा. अनंत भानू तेजाद्भुत, खांदी रांगार ज्वाळा उसळत, धारिष्ट तेथे न निभत, दुर्घट व्यूह तेथीचा. तेथे हुशारीचे काम, अग्री लक्ष लावोनी नेम, तिरे लावोनी सुगम, मागे सारी सूर्याते. पुढे दिसेल जे नवल, ते पाही हंसमेळ, चंद्रकिरण शीतल, पाहसी तू मम वत्सा. तेव्हा मागील दाह शमेल, शीतळाई सर्वांग होईल, चंद्राची प्रभा सुढाळ, फडफडीत चांदणे. तेची डोळियाचा डोळा पाही, देहातीत वर्म विदेही, चिन्मय सुखाची बवाई, भोगी आपुले की गा. अनुभवाची शीग भरली, आग्रापरी उसळली, भूमंडळी प्रभा पडली,
कर्पूरवर्ण नभ जाहले. तया मध्यभागी सघन अढळपद दैदिप्यमान. उर्वरित ब्रह्मजान ध्रुव बैसला आढळते. ते तुझे स्वरूप नेटे ओटे, जेथे समस्त जानने आटे. ऐके जालासी थिटे बळकटपण बलाढ्य. ऐसे सुख योगिया लाधले, तेव्हा देहाचे मरण गेले. सांगणे ऐकणे मुराले, एकत्वपणे एकची. शांती येऊनी माळ घाली, अलक्ष सेजे निजेली. हंसपदे ऐक्य झाली, सुख सुखाते निमग्न. तेथील अनुभव घेऊनी, स्वानुभव पाहे कलटूनी. आला मार्ग ते क्षणी, दिसेनासा झाला की. त्रिकुट श्रीहाट गोलाट, बुडाले ते औटपीट. इडा पिंगळा सुषुम्ना तट, विराले ते स्वात्मसुखे. स्थूल सूक्ष्म कारण, नेनो काय झाले महाकारण. इंद्रिये चुबकली जान, धाव मोडली तयांची. पंचभूताचे खवले, तयांचे ठावची पुसले. अपरिमित आनंदले, निमग्न झाले सुखांत. सखोल भूमी ऐसे झाले, सुख सुखासी घोटले. सोये आत्मत्व प्रगटले, माझे देही रोकडे. मग सहज समाधी जिरवून, शिष्य उठला घाबरा होऊन. हे सद्गुरु देणे वरदान, काय उत्तीर्ण म्या व्हावे. जरी स्तुती तयाची करावी, माझी मती नाही बरवी. अनिर्वाच्य गती बोलावी, परावाचा कुंठित. आता जी मी लाडीवाळपणे, तुमचे कृपे करीतो स्तवन. सूर्यापुढे खद्योत जान, तैशा परी बोल हे. जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी भवरोग वैदू. जय जयाजी बाळबोधू, कृपाघना समर्था. जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा. जय जयाजी अध्यक्षा, दयार्णवा. जय जयाजी पूर्णचंद्रा, जय जयाजी अलक्ष विहारा. जय जयाजी भवसिंधू भास्करा, आनंद प्रभू. तुझी स्तुती करिता सांग, वेदस्तुती झाले अव्यंग. तेथे प्राकृत मी काय, वर्णावया योग्य नव्हे. कल्याण म्हणे जी रामदासा, माझा मुकेपणाचा ठसा. ते मोडोनी वसोसा, मजापणा ऐसे केले. ऐकोनी मृदुवचन, कुरवाळिले तया लागून. गुरु शिष्य हे बोलणे, उरले नाही ते वेळी. एकपण एकची झाले, ऐक्यरूपी सम मिळाले. करुनिया सुख उसळले, नाही पण जाऊनी. सुगरिणीचा पाक जाहला, नभा भाजनी वाढिला. अक्षयपदी सुगरावला, संत जेवती स्वानंदे. अनिर्वाच्य बोल बोलिले, साधकाचे उपेगा आले. सिद्ध तरी डोलो लागले, बद्ध मुमुक्षु होताती. या परते आन नाही बोलन, श्रीराम दशरथीची आन. एक पत्नी तो सुजान, आपुले पद दे दासा. इति श्रीदासबोध ग्रंथ, त्यातील हा सोलिव अर्थ. श्रोते ऐकता यथार्थ, समाधिस्थ होती.